श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK and shop project by श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 86 27। हा क्षण या कार्यकर्त्यांमुळे मला अनुभवायला मिळाला। 10 वर्ष आमदार म्हणून काम करत असताना आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःच्या भविष्याचा विचार न करता आमच्या खांद्याला खांदा लावून असंख्य आंदोलनं केली, मला साथ दिली, माझ्याबरोबर प्रामाणिक राहिले। हा क्षण त्या सगळ्या माझ्या हक्काच्या कार्यकर्त्यांचा आहे, म्हणून त्यांचा प्रत्येक हट्ट पुरवणं हे आजपासून माझं काम आहे। म्हणून त्यांनी जसं जसं सांगितलं तसा त्यांच्या मनाप्रमाणे जशी त्यांना स्वागत करायचं आहे, कारण का आज ते सगळ्या जणांनी मला साथ दिली नसती तर मी एवढा 3दा आमदार म्हणून निवडून आलो नसतो। मी आज मंत्रिपदाची जबाबदारी जी मला मिळालेली आहे ती ह्या सगळ्यांमुळेच आहे। शेवटी हे कार्यकर्ते आमच्यासारख्या नेत्यांना, लोकप्रतिनिधींना ताकद देतात, आमच्या बरोबर साथ देतात, स्वतःच्या घराची पर्वा न करता, स्वतःच्या मुलाबाळांना वेळ न देता आम्हाला वेळ देतात, आमच्यासाठी कष्ट करतात, आमच्यासाठी घाम घेतात। म्हणून आज जेव्हा त्यांचा हक्काचा लोकप्रतिनिधी जेव्हा त्यांना आज मंत्री झालेला आहे तर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की तो मंत्री झालेला आहे, कारण का ते नसते तर आजचा क्षण नसता, ते नसते तर आजचं हे पद नसतं। म्हणून ह्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं हट्ट पुरवण्याचं काम आणि त्यांचं प्रत्येक ज्या पद्धतीने त्यांना माझं स्वागत करायचं आहे, जिथे मला उभं ठेवायचं आहे, जिथे मला कुठे क्रेनवर उभं ठेवलं असतं तेही उभं राहिलो असतो, मला बोलले असते की तुम्ही ड्रोनवर जाऊन बसा तिथेही बसलो असतो। शेवटी हे नसते तर आज आम्ही नसतो। म्हणून ह्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा स्वागत स्वीकारण्यासाठी आज मी इथून आलेलो आणि माझा प्रवास आज त्यांच्या साथीने आतापर्यंत जसं करत आलेलो तसं पुढेही करतो। मत्स्योद्योग आणि बंदर विकास खाते आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास याची कशी सांगड घातली जाणार आपण काय बघा, आमच्या कोकणाचं अर्थकारण हे आंबा, काजू, सुपारी, मासे आणि या सगळ्या किनारपट्टीवर असलेल्या ह्या सगळ्या गोष्टीला एकत्र घेऊन, या सगळ्या स्तंभांना एकत्र घेऊन सिंधुदुर्ग आणि कोकणाचा विकास हा आतापर्यंत होत आलेला आहे। सन्मान्य राणे साहेबांपासून सन्मान्य आमचे चव्हाण साहेबांपर्यंत, सन्मान्य अप्पा गुप्ते साहेब, या सगळ्या जे आमच्या कोकणाचे रत्न आहेत, ज्यांनी ह्या जिल्ह्याच्या ह्या कोकणाच्या विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावलेला आहे। आता हे महत्त्वाची 2 खाती या महत्त्वाच्या 2 खात्याच्या माध्यमातून मी जिल्ह्याच्या आणि कोकणाच्या सामान्य जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्याची फार मला मोठी संधी आहे। माझे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फार विचार करून की बाबा नितेशचा उपयोग कुठे होऊ शकतो, नितेशला आपण कुठली जबाबदारी देऊ शकतो, हा फार बारकाईने विचार करून त्यांनी मला ह्या दोन्ही महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी दिलेली आहे। आता ह्या दोन्ही महत्त्वाच्या खात्याचा वापर करून त्याला जबाबदारी स्वीकारून मी माझ्या कोकणाच्या आणि माझ्या महाराष्ट्राच्या शेवटी बंदर खात्याच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये उद्योग, व्यवसाय, रोजगार निर्मिती वाढवण्याची, मोठे करण्याची फार मोठी एक संधी आहे। म्हणून या दोन्ही खात्याचा वापर मी माझ्या जिल्हा, माझा कोकण आणि माझा महाराष्ट्र या सगळ्याचा वापर मी निश्चित पद्धतीने करीन। एका बाजूने किनारपट्टीचा विकास आणि दुसऱ्या बाजूने किनारपट्टीवर संरक्षण, कारण का आज आमच्या किनारपट्टीवर ज्या पद्धतीने अतिक्रमण वाढत आहेत, ज्या पद्धतीने अवैध धंदे वाढत आहेत, ज्या पद्धतीने स्थानिक मच्छीमारांना डावलून फक्त एका विशिष्ट विचाराचे लोक त्या पूर्ण किनारपट्टीवर बसत आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या सुरक्षितेला पण फार मोठी आव्हान देण्याचं काम होत आहे। या सगळ्या गोष्टीवर माझं यापुढे लक्ष असणार। किनारपट्टी मला मुक्त करायची आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा सुरक्षेचं आव्हान माझ्या कोकण किनारपट्टीवर किंवा माझ्या महाराष्ट्रावर येता कामा नये। तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की 26/11चा हल्ला हाही समुद्राच्याच माध्यमातून झालेला आहे आणि म्हणून असे काही एलिमेंट्स आहेत, असे काही विरोधी विचाराचे लोक जे आमच्या किनारपट्टीवर राहतात
त्या सगळ्या गोष्टीवर माझं आता फार बारकाईने लक्ष असेल. सागरी सुरक्षा हा फार महत्वाचा भाग आहे. नुसतं विकास बोलत राहिलो आणि उद्या अगर कोणी हल्ला आपल्या किनारपट्टीवर केला, अतिक्रमण जे वाढत चाललेले आहेत, CRZ आणि किनारपट्टीवर अशी अतिक्रमण आहेत जे उद्या आपल्याला धोक्याचे ठरू शकतात. काही अतिरेकी संघटनेच्या मानसिकतेचे लोक पण किनारपट्टीला वावर करतायत. गेल्याच महिन्यामध्ये काही अतिरेकी संघटनेशी निगडीत असलेले लोक रत्नागिरीमध्ये अटक झालेले ते किनारपट्टीवर राहायचे. या सगळ्या गोष्टीवर आता फार माझ्या बारकाईने लक्ष असेल. म्हणून विकास आणि सुरक्षा या दोन्ही बाबतीवर मी फार बारकाईने काम करणार आहे आणि तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.